त्यासाठी ही एक छोटीशी कविता आहे. कवितेचं नाव आहे भारत माझा देश आहे. सारे धर्मग्रंथ वाचले, सारे धर्मग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढीच चूक झाली. सारे धर्मग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढीच चूक झाली. बोटाला जिभेवर न्यावं लागलं आणि मी धर्माला झुंका लावला आणि माणूस झालो. बोटाला जिभेवर न्यावं लागलं, मी धर्माला झुंका लावला आणि माणूस झालो. परवाच दिवाळीला घर रंगवताना रंगाची फार भीती वाटली मला. परवाच दिवाळीला घर रंगवताना रंगाची फार भीती वाटली मला. लोक हरामी घराचा रंग बघून माणसाची जात ठरवतात. घराचा रंग बघून माणसाची जात ठरवतात. म्हणून मी अख्खं घरच पांढरं शुभ्र केलं आणि मी माणसात आलो. मी अख्खं घरच पांढरं शुभ्र केलं आणि मी जातीला चुना लावला आणि माणसात आलो. आमच्या मेंदूमध्ये शिक्षणाचा ध्यास नाही. आमच्या मेंदूमध्ये शिक्षणाचा ध्यास नाही. बुद्धीमध्ये ज्ञानाचा वास नाही. आडाणी नाही आम्ही थोडेफार शिकलो पहिली ते 10वी. आडाणी नाही आम्ही थोडेफार शिकलो पहिली ते 10वी. रोज प्रतिज्ञा म्हणतो भारत माझा देश आहे. रोज प्रतिज्ञा म्हणतो भारत माझा देश आहे. काही नाही हो, सगळे पोलिओचे डोस आहेत. काही नाही हो, सगळे पोलिओचे डोस आहेत. जेव्हा आम्हाला कळत सुद्धा नव्हतं, तेव्हापासून भीतो आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. इथे येऊन बघा, प्रत्येकाच्या तोंडाला फेस आहे आणि म्हणे भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत. सारे भारतीय माझे बांधव आहेत. कौरवालाही लाजवतील असे चारा खाऊ पांडव आहेत. कौरवालाही लाजवतील असे चारा खाऊ पांडव आहेत. विस्तवासारख्या दंडी होतात. इथं प्रत्येक हाताला काम आहे. इथे प्रत्येकात हाताला काम आहे. कारण बाबरीच्या ढिगाऱ्याखाली बुद्ध गायब अजूनही राम आहे. कारण बाबरीच्या ढिगाऱ्याखाली बुद्ध गायब अजूनही राम आहे. भाकरी मागणाऱ्याचा आवाज आज एकाकी पडतो. भाकरी मागणाऱ्याचा आवाज आज एकाकी पडतोय आणि